बोरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्री प्रितेश मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री आशिष संतोष दळवी, युवा नेते, शिवसेना खालापूर तालुका आणि सर्व सहकारी वर्ग. खासदार नारायण राणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांची मैत्री जगजाहीर आहे. मात्र येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तटकरे यांनी राणेंची साथ सोडली नाही तर तटकरेंना पराभवाला सामोरे जावे लागेल असे मत खासदार हुसेन दलवाई यांनी व्यक्त केले. तसेच राणेही कोकणात निवडणूक हरतील असे हुसेन दलवाई म्हणाले. हुसेन दलवाई यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सुनील तटकरे यांच्याबद्दल हे भाकीत केले. यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाल्यास रायगड लोकसभा मतदारसंघाबाबत पेच निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहेत. की नारायण राणेंना काँग्रेसशी काही संबंध ठेवू नये. सोनिया गांधी आमच्या नेत्यांच्याबद्दल अतिशय वाईट ते बोललेले आहेत. ते गेलेत तिथे, तुम्ही आता भाजपमध्ये चांगले राहा. आमचं पूर्ण तुम्हाला हे आहे अशी काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतलेली भूमिका आहे. तटकऱ्यांना निवडून यायचं असेल तर नसत्या भानगडीत तटकऱ्यांनी पडू नये. नारायण राणे यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्यावर आरोप केल्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत राणेंना पराभव चाखावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात आघाडी होण्याचे संकेत आहेत. नारायण राणे हे सध्या भाजपच्या कोट्यातून खासदार झालेत. असे असताना नारायण राणे आणि सुनील तटकरे यांच्यात विधान परिषद निवडणुकीनंतर पुन्हा मैत्रीचा ओलावा निर्माण झालाय. यावरून हुसेन दलवाई यांनी नारायण राणे आणि सुनील तटकरे यांचा खरपूस समाचार घेतला. MIM हा पक्ष पुढील निवडणुकीत भाजपलाच मदत करणार आहे, त्यामुळे 2019 निवडणुकीत भाजप सरकारला उलथून टाकणे हेच आमच्या दृष्टीने महत्वाचे आहे असेही हुसेन दलवाई यांनी सांगितले. आता आमच्या दृष्टीने हे सरकार उलथून टाकणं हे महत्वाचं आहे, हे त्यांना मदत करते. हुसेन दलवाई यांच्या वक्तव्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रायगड लोकसभा निवडणुकीत खटके उडणार हे नक्की. तसेच त्यांच्या या विधानाचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका.